तुमच्या भेटीला आली आहे आरजे श्रुती। ही सिनेमांची नावं आहेत। हा टॅग तुम्हाला कोणाच्या गळ्यात घालावासा वाटतोय? लय भारी, बिंदास्त, तन्वी, झपाटलेला, विशाल। वाईट मीच घेतो ना, वाईट आहे। ते स्वतःला चांगलं देतील, वाईट सगळं इथे येणार आहे बहुमत। तुमच्या भेटीला आली आहे आरजे श्रुती। ही सिनेमांची नावं आहेत। हा टॅग तुम्हाला कोणाच्या गळ्यात घालावासा वाटतोय? लय भारी, बिंदास्त, तन्वी, झपाटलेला, विशाल। वाईट मीच घेतो ना, वाईट आहे। ते स्वतःला चांगलं देतील, वाईट सगळं इथे येणार आहे बहुमत। तुमच्या भेटीला आली आहे आरजे श्रुती। ही सिनेमांची नावं आहेत। हा टॅग तुम्हाला कोणाच्या गळ्यात घालावासा वाटतोय? लय भारी, बिंदास्त, तन्वी, झपाटलेला, विशाल। वाईट मीच घेतो ना, वाईट आहे। ते स्वतःला चांगलं देतील, वाईट सगळं इथे येणार आहे बहुमत। मराठी कला विश्वातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी डेली चक्कर रिजनला नक्कीच सबस्क्राईब करा।